Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is second lecture of chapter 4, standard 9, mathematics part 1. In the first lecture about this chapter, we have seen what is ratio. दोन गोष्टींमधला रेशो म्हणजे काय, म्हणजे a ratio of, we will say ratio of a to b is a upon b, आणि अदर वे राऊंड असेल समजा रेशो ऑफ b to a is b upon a. So ratio of a to b is a upon b, ratio of b to a is b upon a. For example, suppose 1.5 मीटर एखाद्या गोष्टीची लांबी आहे आणि दुसरा 3.4 मीटर आहे. सो लेंथ ऑफ द से कॉटन पीस किंवा लेंथ ऑफ द थ्रेड इज 1.5 मीटर्स आणि दुसरा जो थ्रेड आहे त्याची लांबी आहे 3.4 मीटर्स. तर ह्यांच्यातला रेशो काय, तर रेशो ऑफ 1.5 मीटर टू 3.4 मीटर्स इज 1.5 इज टू 3.4. म्हणजेच काय, 10ने मल्टिप्लाय केलं तरी चालेल. 15/15 टू 34 म्हणजे त्यांचा रेशो काय सांगणार आपण, 15/34. तेव्हा थोडक्यात रेशो ऑफ ए टू बी म्हणजे ए अपॉन बी, रेशो ऑफ 1.5 मीटर टू 3.4 मीटर म्हणजेच 1.5 इज टू 3.4. म्हणजेच त्याला दोन्ही बाजूला मी 10ने गुणलं. 1.5ला 10ने गुणलं की 15 झालं, 3.4ला 10ने गुणलं की 34 झालं, म्हणून त्यांचा रेशो 15/34. मग ते पाहिजे तर सिम्प्लिफाय करा. इथे काही फारसं आपल्याला सिम्प्लिफाय नाही करता येणार, कारण 15 ऑड नंबर आहे, 34 हा इवन नंबर आहे. 3ने 15ला भाग जातो पण इथे नाही जात. सो हे असंच ठेवा किंवा संक्षिप्त रूप द्या त्याला जर शक्य असेल तर, म्हणजे तुम्हाला रेशो मिळतो. त्याच्यानंतर आपण शिकलो डायरेक्ट प्रपोर्शन म्हणजे काय. दोन व्हॅरिएबल्स असतील, व्हॅरिएबल्स म्हणजेच काय, दोच समजा एक्स आणि वाय ही व्हॅरिएबल्स मी आहेत असं म्हटलं तर एक्स अँड वाय विल टेक डिफरंट व्हॅल्यूज. मग जर एक्स हा वाढत असेल, एक्सच्या व्हॅल्यूज वाढत चालल्या तर वायच्या पण वाढत आहेत, तर मग आपण त्याला काय म्हणणार, डायरेक्ट प्रपोर्शन. सो व्हेन x increases, y also increases. Or if x decreases, then y also decreases. Then I will enlarge this. Then x and y are in direct proportion. This is what in the last lecture we have seen, direct proportion. आणि हे आपण सिम्बॉलिकली कसं लिहितो, x अल्फा y, आणि ते इक्वॅलिटी आणण्यासाठी काय करायचं, x इज इक्वल टू k अपॉन y, दॅट इज x अपॉन y इज कॉन्स्टंट. म्हणजे एक्सच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज तुम्ही घेतल्यात आणि करस्पॉन्डिंग वायच्या व्हॅल्यू घेतल्या तर त्यांचा रेशो कायम कॉन्स्टंट असतो. म्हणजे एक एक्झाम्पल गेल्या लेक्चरला आपण बघितलं होतं की 1 लिटर पेट्रोलमध्ये गाडी 10 किलोमीटर जाते. तर मग काय होणार बघा, इथे मी समजा लिटर पेट्रोलची अमाऊंट आणि इथे किती किलोमीटर्स गाडी गेली, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड. तर आपला रूल काय, 1/10 म्हणजे 3 लिटर पेट्रोल असेल तर गाडी किती किलोमीटर जाणार, 30. 5 लिटर पेट्रोल असेल तर गाडी किती किलोमीटर जाणार, 50. 10 लिटर पेट्रोल असेल तर गाडी 100 किलोमीटर जाणार. म्हणजेच ह्यांचा रेशो बघा, 1/10, 3/30, 5/50, 10/100 या सर्वांची व्हॅल्यू 1/10 आहे. म्हणजेच काय बघा, एक्स अपॉन वाय इज कॉन्स्टंट. म्हणजेच त्याचा दुसरा अर्थ काय होतो, एक्स इज इक्वल टू के इंटू वाय. ह्या सर्व सेम गोष्टी आहेत.
x इज इक्वल टू के इंटू वाय म्हणजेच x अपॉन वाय इज कॉन्स्टंट. सो आय होप यू अंडरस्टँड व्हॉट इज डायरेक्ट प्रपोर्शन. आता त्याच्या पुढचं उदाहरण काय, त्याच्या पुढचं प्रपोर्शन तुम्हाला जे डायरेक्ट प्रपोर्शन जसं आपण शिकलो तसंच दुसरं आहे ह्याच्या विरुद्ध, म्हणजे इन्व्हर्स प्रपोर्शन. इन्व्हर्स प्रपोर्शन, इन्व्हर्स प्रपोर्शन. मग इथे विरुद्ध असतं. तिथे आपण काय म्हटलं, एक्स वाढला की वाय पण वाढतो, एक्स कमी झाला वाय कमी होतो. इथे उलटं आहे. इफ किंवा वेन एक्स इन्क्रीजेस देन वाय डिक्रीजेस. or vice versa, or when x decreases then y increases. Then x and y are in inverse proportion, are in inverse proportion. म्हणजे आता दोन प्रकार झाले, एक्स वाढतो वाय पण वाढतो, एक्स कमी झाला वाय कमी झाला, हे डायरेक्ट प्रपोर्शन. पण एक्स वाढल्यावर वाय कमी होतो, एक्स कमी झाला तर वाय वाढतो, याला म्हणायचं इन्व्हर्स प्रपोर्शन. उदाहरण काय देता येईल तुम्हाला बघा. तुम्हाला माहिती आहे की काय म्हणता येईल बघा, टाईम इंटू स्पीड, टाईम इंटू स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स ट्रॅव्हल्ड. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड. मग आपल्याला समजा 100 किलोमीटर जायचं आहे, डिस्टन्स ट्रॅव्हल्ड हे समजा फिक्स ठेवलं मी. डिस्टन्स ट्रॅव्हल्ड, सपोज आय से इट इज 100 किलोमीटर्स इज इक्वल टू 100 किलोमीटर्स. आता मी समजा स्पीड 5 ठेवला, स्पीड 5 किलोमीटर्स पर आवर, तर हे 100 किलोमीटर जाण्यासाठी 20 तास लागतील. जर स्पीड मी 10 किलोमीटर पर आवर ठेवला तर 100 किलोमीटर जाण्यासाठी 10 तास लागतील. हेच जर मी 25 स्पीड ठेवला तर मला वेळ कमी लागणार. मग 25 चौक 100 म्हणजे 4 तासात मी जाऊ शकतो. तेच जर मी 50 किलोमीटर स्पीड ठेवला पर आवर तर मी 2 तासात जाणार. 50 दुणे 100, 2 hours. सो इथे जसा जसा स्पीड वाढतोय तसा तसा लागणारा वेळ कमी होत जातो. 5 किलोमीटर वेगाने तेवढं अंतर जाण्यासाठी 20 तास लागले, 10 किलोमीटरने या वेगाने जाण्यासाठी 10 तास लागले. म्हणजे 5चा ज्यावेळी 10 झाला, स्पीड वाढला, वेळ कमी लागला. स्पीड 5चा 25 झाला, इकडे 20चं 4 झालं. बरोबर ना. म्हणजे जेवढ्या पटीत स्पीड वाढला, बघा 5चा 25 झाला म्हणजे 5 5 25, तसं स्पीड पण 20ने 5ने भागलं, इकडे आपण गुणलं, इकडे भागलं. गुणाकार आणि भागाकार या विरुद्ध क्रिया मानतो ना आपण. म्हणून ह्याचा अर्थ काय होतो बघा, वेनेवर जर आपण ही दोन व्हॅरिएबल्स घेतली, एक्स म्हणजे मी स्पीड घेतला आणि वाय म्हणजे अवर्स घेतले, तर ह्यांच्यामध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. एक्स वाढला वाय कमी होतो, बरोबर ना. तसंच समजा मी एक्स म्हणजे इथे बघा, एक्स 10 किलोमीटर आहे बरोबर, त्यावेळी लागणारा वेळ पण 10 तास आहे. पण तो जर 5 केला मी तर अवर्स वाढले. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू वाढली की वायची व्हॅल्यू कमी होते, एक्सची व्हॅल्यू कमी झाली तर वायची व्हॅल्यू वाढते. सो दे आर नॉट इन डायरेक्ट प्रपोर्शन. डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये काय होतं, एक्स वाढला की वाय पण वाढतो, एक्स कमी झाला की वाय कमी होतो. इथे तसं नाही, एक्स वाढला वाय कमी झाला, एक्स कमी झाला वाय वाढला, म्हणजे वायची व्हॅल्यू वाढली. म्हणून हे इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये आहे. मग आता आय विल इरेज ऑल दिस. आय होप यू अंडरस्टूड द थिंग्स दॅट आय हॅव डिस्कस्ड. ओके. नाव हे कसं लिहिणार आपण, म्हणजे एक्स इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल, इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू वाय. हे आपण कसं लिहिणार, एक्स इज अल्फा 1/y.
बघा, डायरेक्ट प्रपोर्शन ज्यावेळी असतं, डायरेक्ट प्रपोर्शन, त्यावेळी आपण काय लिहितो, एक्स अल्फा वाय. इथे काय लिहितो, एक्स अल्फा 1/y, इन्व्हर्स प्रपोर्शन. मग इक्वॅलिटी आणण्यासाठी कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी म्हणजे के घ्यायचा, के इंटू 1/y. म्हणजेच थोडक्यात एक्स इज इक्वल टू के अपॉन वाय. म्हणून क्रॉस मल्टिप्लाय करा, एक्स वाय इज इक्वल टू के. आणि इथे काय होतंय, एक्स इज अल्फा वाय म्हणजेच एक्स इज इक्वल टू के वाय. म्हणून इथे काय होणार, एक्स अपॉन वाय इज इक्वल टू के. म्हणजे एक्स इंटू वाय इज इक्वल टू कॉन्स्टंट, हे कधी इन्व्हर्स प्रपोर्शन. आणि एक्स अपॉन वाय इज इक्वल टू कॉन्स्टंट, हे कधी डायरेक्ट प्रपोर्शन. ओके, सो पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. सो वी हॅव नाव कम्पेअर्ड both the things, direct proportion and inverse proportion. तुम्हाला उदाहरणं देता आली पाहिजेत. So I give you an exercise. Find out two examples of each. Two examples each of first direct proportion DP लिहितो मी, आणि सेकंड इन्व्हर्स प्रपोर्शन IP. अनेक तुम्हाला रिअल लाईफमध्ये उदाहरणं दिसतील, बरोबर ना. म्हणजे आता समजा जनरली काय असतं, माणसाचं जसं वय वाढत जातं तसं त्याची उंची वाढते एका ठराविक वयापर्यंत, 20 वर्षापर्यंत म्हणतो. मग 20 वर्षापर्यंत वय आणि उंची यांच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे. 20 वर्षापर्यंत वय आणि उंची यांच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे, कारण वय वाढलं की उंची पण वाढते. हे डायरेक्ट प्रपोर्शनचं उदाहरण झालं. अशी तुम्हाला अनेक उदाहरणं देता येतील, लक्षात घ्या. वन मोर एक्झाम्पल आय विल गिव्ह. ओके, आय विल इरेज दिस नाउ. ओके, समजा आपण असं म्हटलं की एकूण मला 1000 काय म्हणता येईल, प्लॅन्ट्स, 1000 झाडांची लागवड करायची आहे, प्लांटेशन करायचं आहे. 1000 ट्रीज, 1000 ट्रीज, 1000 ट्रीज टू बी प्लांटेड, प्लांटेशन ऑफ 1000 ट्रीज. आणि मला तेच आयताकृती, म्हणजे समजा एका रोमध्ये रो नंबर आणि कॉलम नंबर. एका रोमध्ये मी समजा 200 झाडं लावली तर माझं 5च कॉलम होतील, 200 गुणिले 5 1000. एका रोमध्ये मी 100 झाडं लावली तर 10 रोज लागतील मला, 10 कॉलम्स लागतील. एका रोमध्ये 100 लावली तर असे 10 कॉलम्स लागतील तुम्हाला, की ते 100 गुणिले 10 1000, 200 गुणिले 5 1000, बरोबर ना. तसंच मी समजा इथे 50 झाडं लावली एका रोमध्ये तर मला 20 कॉलम्स लागतील, कारण एकूण झाडं किती आहेत, 1000 आहेत. मग जसे जसे रो नंबर तुमचा कमी कमी होत गेला तसा कॉलम नंबर वाढत गेला. बघा, 200च्या वेळी रो 200, त्यावेळी कॉलम 5, रो 100 कमी झाले, कॉलम वाढले 10. म्हणजे हे इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. दिस इज इन्व्हर्स प्रपोर्शन. इन्व्हर्स प्रपोर्शन म्हणजे समजा रो म्हणजे आर ने दाखवलं मी आणि कॉलम सी ने दाखवलं तर आर अल्फा 1/c असा त्याचा अर्थ आहे. म्हणजेच आर इंटू आर इज इक्वल टू के अपॉन सी, आणि मग आर सी इज इक्वल टू के. तो के इथे 1000 आहे. बघा, 200 गुणिले 5 1000, 100 गुणिले 10 1000, 50 गुणिले 20 1000. सो प्रॉडक्ट इज कॉन्स्टंट. म्हणजे ज्यावेळी एक्स आणि वाय हे डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये असतात, इफ एक्स अल्फा वाय म्हणजेच काय, एक्स आणि वाय डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये, देन रेशो इज कॉन्स्टंट, एक्स अपॉन वाय इज इक्वल टू के. आणि इफ एक्स इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू वाय, एक्स अल्फा 1/y, त्यावेळी काय होणार, मग त्याचा अर्थ काय होतो, एक्स इंटू वाय इज इक्वल टू के. सो ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, दॅट वी शुड रिमेंबर ऑलवेज. these two things, right? If x upon y, if x is directly proportional to y, then x upon y is k, and if x is inversely proportional to y, then x into y is k. So constant, ratio constant
म्हणजे डायरेक्ट प्रपोर्शन, प्रॉडक्ट कॉन्स्टंट म्हणजे इन्व्हर्स प्रपोर्शन. बरोबर ना. गाडीचा तुम्हाला उदाहरण देता येईल. 1 लिटर पेट्रोलमध्ये समजा एक कार 20 किलोमीटर जात असेल तर 2 लिटरमध्ये 40 जाणार, 3 लिटरमध्ये 60 जाणार. म्हणजे पेट्रोलची अमाऊंट वाढली की किती अंतर जाणार हे पण वाढलं, कारण 1 लिटरमध्ये ती गाडी 20 किलोमीटर जाते. ह्याचाच अर्थ 2 लिटरमध्ये 40 जाणार, 3 लिटरमध्ये 60 जाणार. म्हणजे अमाऊंट ऑफ पेट्रोल जशी वाढत जाईल तशी एकूण किती अंतर ती कापणार ते अंतर वाढत जाईल. म्हणजे ह्यांच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे. बरोबर ना. पण स्पीड आणि डिस्टन्स, समजा तुम्हाला एकूण 200 किलोमीटर जायचं आहे, 20 किलोमीटर एका तासाला या स्पीडने गेला तर 10 तास लागतील. पण तेच जर 40 किलोमीटर या स्पीडने गेला तर 5 तासात जाल तुम्ही. म्हणजे स्पीड वाढला की लागणारा वेळ कमी होतो. म्हणजे स्पीड वाढला की वेळ कमी झाला. म्हणजे स्पीड आणि टाईम यांच्यामध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. पण अमाऊंट ऑफ पेट्रोल आणि डिस्टन्स ट्रॅव्हल्ड ह्याच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे. थोडक्यात काय, दोन गोष्टी आहेत तुमच्याकडे, एक्स आणि वाय. एक्सला काहीतरी अर्थ असेल. एक्स म्हणजे काय, समजा असं असेल, एक्स म्हणजे किती लिटर पेट्रोल हे एक्स असेल, आणि किती अंतर ती गाडी जाणार हे वाय असेल. तर ही दोन व्हॅरिएबल्स आहेत, एक्स आणि वाय. किंवा एक्स म्हणजे टाईम असेल, वाय म्हणजे काय असेल, स्पीड असेल. तर मग ह्यांच्यामध्ये कसं काय रिलेशन आहे, म्हणजे एक्स वाढला तर वाय पण वाढतो का, एक्स वाढला तर वाय कमी होतो का, अशी दोन गोष्टी होणार ना. एक्स जर वाढत गेला तर त्यावेळी वाय पण वाढत जातो. म्हणजे जसं आत्ता आपण म्हटलं, जसं वय वाढतं तशी उंची वाढते एका ठराविक वयापर्यंत, 20 वर्षापर्यंत. अशी उंची कायम वाढत राहिली तर अशक्यच आहे. मग ते एका ठराविक लिमिटेशन आहे ना त्याला. 20 वर्षापर्यंत 20 वर्ष वय होईपर्यंत त्याचं उंची वाढत असेल समजा, बायोलॉजिकली ते तुम्हाला व्हेरीफाय करावं लागेल. तर मग तिथे मी काय म्हणणार, अप टू दॅट एज 20 इयर्स वय आणि उंची ह्याच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे. वय वाढलं उंची वाढते. तेव्हा अशी अनेक उदाहरणं तुम्हाला शोधता येतील की वेअर देर आर टू व्हॅरिएबल्स आणि वेन व्हॅल्यू ऑफ एक्स, सपोज दोज व्हॅरिएबल्स आर एक्स अँड वाय. मग तुम्ही असं शोधा की एक्स वाढलं की वाय पण वाढतंय, अशी उदाहरणं शोधा. दॅट इज डायरेक्ट प्रपोर्शन. पण एक्स वाढलंय आणि वाय कमी होतोय म्हणजे मग इन्व्हर्स प्रपोर्शन. So I gave you one exercise where you are asked to find examples of each, 2 examples of each, direct proportion also आणि inverse proportion also. So try to do that. ठीक आहे. मग त्या रेशोच्या काही प्रॉपर्टीज त्यांनी इथे दिलेल्या आहेत पुस्तकामध्ये तुम्हाला. ते काय म्हणतायत बघा, रेशो ऑफ 2 नंबर्स a and b which is written as a is to b किंवा a upon b. A इज कॉल्ड फर्स्ट टर्म, प्रिडिसेसर, आणि B इज कॉल्ड सक्सेसर. म्हणजे ज्यावेळी तुम्ही हे असं लिहिता, A इज टू बी, बघा असं ज्यावेळी तुम्ही लिहिता A इज टू बी, त्याचाच अर्थ काय, A अपॉन बी. हे कसं वाचायचं, याचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं, A इज टू बी, इज टू, हे जे कोलन आहे ना त्याचा अर्थ A इज टू बी. सो इट इज रिटन ॲज A अपॉन बी. मग त्याला एला प्रिडिसेसर म्हणतात, प्रिडिसेसर. आणि बी जो आहे तो सक्सेसर. किंवा एला फर्स्ट टर्म म्हणतात आणि बीला सेकंड टर्म म्हणतात. ठीक आहे. In the ratio of 2 numbers, if the second term is 100, then it is known as percentage. आपण बघा, आपण परीक्षा झाली की आपण विचारतो तुला किती पर्सेंटेज मार्क मिळाले. म्हणजे काय, समजा त्या मुलाला 700 पैकी 600 किंवा समजा 630 मार्क मिळालेले असतील, तर तुम्ही काय करता, हे 100 मध्ये किती आहेत बघता. मग तुम्ही काय, इथे असं हे 00 कॅन्सल होईल. 7 9 63, 7 10 70, म्हणजे हे 7 10 70, म्हणजे हे 9/10 आहेत. 9/10 म्हणजेच किती छेद 100, 90/100. म्हणजे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला मी 10 ने मल्टिप्लाय केलं म्हणून 90%. म्हणून ज्यावेळी हा रेशो लिहिला जातो A अपॉन बी टाईप, त्यावेळी बी जर 100 असेल तर त्याला म्हणतात पर्सेंटेज.
म्हणजे रेशो इन विच, रेशो म्हणजे काय, ए अपॉन बी टाईप एक्सप्रेशन. इफ द व्हॅल्यू ऑफ बी इज 100, म्हणजेच तुम्ही इन शॉर्ट काय सांगता, समजा हे असं झालं, मला 10 मार्कांची परीक्षा झाली, त्याच्यात 5 मिळाले, म्हणजेच काय, मला 50 मिळाले 100 पैकी. 10 हे 100, 5 हे 50, म्हणून मी काय म्हणणार, हे 50% आहे. म्हणजे ज्यावेळी रेशो तुम्ही लिहिता आणि त्या रेशोमधला डिनॉमिनेटर 100 असेल तर ते पर्सेंटेज. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे हे मुद्दे लक्षात घ्या, ह्या सर्व प्रॉपर्टीज आहेत. पहिली प्रॉपर्टी आपण काय म्हटली, प्रॉपर्टी अशी नव्हे, रेशो ऑफ नंबर्स ए अँड बी दॅट इज रिटर्न ॲज ए इज टू बी, म्हणजेच ए अपॉन बी. त्याच्यात एला म्हणतात प्रिडिसेसर, बीला म्हणतात सक्सेसर किंवा पहिली टर्म सेकंड टर्म. ए इज फर्स्ट टर्म, बी इज सेकंड टर्म. त्यातली सेकंड टर्म जर 100 असेल तर त्याला पर्सेंटेज म्हणतात, त्या रेशोला पर्सेंटेज म्हणतात. म्हणजे 100 पैकी किती असं आपण तिथे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर समजा हा रेशो आहे 2:3, समजा हा रेशो आहे 2:3, म्हणजे तो लिहिणार कसा आपण 2/3. मग न्यूमरेटर डिनॉमिनेटरला मी सेम क्वांटिटीने गुणलं, समजा मी 4ने गुणलं तर 4 दुणे 8, 4 त्रिक 12, मग हे पण सेम आहे 8/12 म्हणजेच 2/3 ना. किंवा म्हणजे थोडक्यात असं लक्षात घ्या की तुम्ही ए अपॉन बी या स्वरूपात रेशो लिहिल्यानंतर त्या न्यूमरेटर डिनॉमिनेटरला मी सेम क्वांटिटीने गुणलं काय आणि भागलं काय, रेशो तोच राहतो. म्हणून त्यांनी तिसरी प्रॉपर्टी काय म्हटली आहे बघा, रेशो रिमेन्स अनचेंज्ड. अनचेंज्ड म्हणजे तो बदलत नाही. कधी बदलत नाही, इफ टर्म्स म्हणजे काय, फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म आर मल्टिप्लाइड और डिवायडेड बाय नॉन झिरो नंबर. झिरोने गुणणं अलाउडच नाही आहे. झिरोने जर तुम्ही गुणलं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला तर डिनॉमिनेटर 0 होईल, विच इज नॉट अलाउड ॲट ऑल इन मॅथमॅटिक्स. त्यामुळे जेव्हा एखादा रेशो तुम्ही लिहिता ए अपॉन बी, त्याच्यातल्या एला म्हणजे पहिल्या टर्मला आणि बीला म्हणजे दुसऱ्या टर्मला आपण सेम कॉन्स्टंटने गुणलं काय आणि भागलं काय, नॉन झिरो कॉन्स्टंट. नॉन झिरो हा शब्द महत्त्वाचा, तर रेशो तोच राहतो. त्याच्यानंतरची महत्त्वाची प्रॉपर्टी काय बघा, आय विल इरेज दिस and we will discuss that property, or better we will discuss that property in the next lecture, okay, because this is sufficient for this lecture. At the end I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. My name of the channel is Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre. ठीक है, thank you, have a nice day.